Dear student, in previous video we are already started the common name of hydrocarbon derivative. जसे की मी तुम्हाला सांगितलं होतं हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय. अल्केन हायड्रोकार्बन, एच ऑफ द अल्केन इज रिप्लेस्ड बाय पर्टिक्युलर फंक्शनल ग्रुप, दॅट वन इज कॉल्ड एज द कॉमन नेम ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. याच्या अगोदर आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. इफ हायड्रोजन इज रिप्लेस्ड बाय OH, then we use suffix alcohol, then we use suffix amine. For halogen halide might may be fluoride, chloride, bromide, iodide. For CN it is cyanide. For NC it is isocyanide, C double bond O ketone, O ether, and new 2 functional group we are added here. S for thioether and SS for thioalcohol. You know the first alkane is methane. Only one type of hydrogen atom is present, therefore it gives only one alkyl, that is methane become methyl. Ethane gives ethyl, and you know in propane 2 type of hydrogen is there, and it gives 2 types of alkyl, N-propyl, isopropyl. Now after that some another hydrocarbon derivative, suppose for example we have the another hydrocarbon, that is CH3, CH2, CH2, CH3. Dear student, now from butane to onward, as all you know very well, isomers are possible. You know butane have 2 type of structure. One is N-butane and another type of structure, that one is called as the isobutane. It means butane have 2 type of structure, N-butane and isobutane, right? In N-butane how many types of hydrogen are there? This is one type of hydrogen, this is another type of hydrogen. These are 2 CH2 are same na. Why? CH2 attached to CH3, CH2 attached to CH3, therefore these 2 CH2 are same. आता 2 प्रकारचे हायड्रोजन असतील म्हणजे याचा अर्थ 2 प्रकारचे तुम्हाला अल्काइल ग्रुप मिळणार. इथला हायड्रोजन काढला तर वेगळा मिळणार, इथला काढला तर वेगळा मिळणार. मग 2 प्रकारचे कोणते कोणते अल्काइल तुम्हाला मिळणार. पहिल्यांदा आपण इथला हायड्रोजन काढू. इथला हायड्रोजन काढल्याच्या नंतर जो तुम्हाला अल्काइल मिळणार तो अल्काइल असेल तुमचा CH2 बॉन्ड CH2. मग मला सांगा कुठल्याच प्रकारची ब्रँच नाही, म्हणून देअरफॉर धिस अल्काइल इज कॉल्ड ॲज N-ब्युटाइल. दिस इज कॉल्ड ॲज N-ब्युटाइल. बघा जसं N-प्रोपाइल तसं N-ब्युटाइल. आणि जर तुम्ही इथला हायड्रोजन काढला, तर इथला हायड्रोजन काढल्याच्या नंतर जो तुम्हाला अल्काइल मिळणार तो अल्काइल असेल तुमचा हा. आणि लक्षात ठेवा बाळांनो, दिस इज कॉल्ड ॲज, इथला हायड्रोजन काढल्याच्या नंतर द सेकंड अल्काइल ग्रुप हा जो तुम्हाला दिसतो, दिस इज कॉल्ड ॲज सेकंडरी ब्युटाइल. याला म्हणतात SEC ब्युटाइल. दिस इज कॉल्ड ॲज सेकंडरी ब्युटाइल. आता 1-2 मिनिटात मी तुम्हाला सांगतो याला सेकंडरी का म्हणतात, बिकॉज दिस बिकम व्हेरी सिस्टमॅटिक. हाऊ? समजा माझ्याकडे असा एक हायड्रोकार्बन आहे, CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड CH2 बॉन्ड CH3 बॉन्ड CH3. थोडं 2 गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये कळून जातील. कोणच्या? इकडं आयसो आहे, इकडं निओ आहे, पण प्रिफरन्स हा कधी आयसोला द्यायचा. म्हणून याचं नंबर ऑफ कार्बन मोजा 1 2 3 4 5 6 7 8. देअरफॉर दिस इज आयसो ऑक्टेन. प्रिफरन्स गोज टू आयसो जर आयसो निओ असेल तर. मला तुम्हाला काय सांगायचं पहिल्यांदा समजून घ्या. आता या मॉलिक्यूलमध्ये नीट बघा, या मॉलिक्यूलमध्ये किती प्रकारचे कार्बन आहेत, किती प्रकारचे. याला म्हणतात प्रायमरी कार्बन. दिस इज कॉल्ड 1 डिग्री. हा पण 1 डिग्री, हा पण 1 डिग्री, हा पण 1 डिग्री, हा पण 1 डिग्री. का? प्रायमरी कार्बन मीन्स व्हॉट? द कार्बन विच अटॅच टू अनदर ओनली 1 कार्बन. दिस कार्बन अटॅच टू अनदर ओनली 1 कार्बन ना, देअरफॉर दिस इज प्रायमरी कार्बन. दिस इज सेकंडरी कार्बन. याला आपण सेकंडरी कार्बन का म्हणतो? कार्बन अटॅच टू अनदर 2 कार्बन. जर कार्बन दुसऱ्या 2 कार्बनला अटॅच असेल तर त्याला म्हणतो आपण सेकंडरी कार्बन. दिस इज टर्शरी कार्बन. वाय दिस इज टर्शरी कार्बन? कार्बन अटॅच टू अनदर 3 कार्बन, देअरफॉर दिस इज 3 डिग्री ऑफ टर्शरी कार्बन. अँड दिस इज द क्वाटर्नरी कार्बन. वाय? कार्बन अटॅच टू अनदर 4 कार्बन. म्हणजे हा एक नवीन कन्सेप्ट तुमच्या लक्षात असणं अतिशय गरजेचं आहे. व्हॉट इज प्रायमरी कार्बन? कार्बन अटॅच टू अनदर ओनली 1 कार्बन. व्हॉट इज सेकंडरी कार्बन? कार्बन अटॅच टू अनदर 2 कार्बन. व्हॉट इज टर्शरी कार्बन? कार्बन अटॅच टू अनदर 3 कार्बन. अँड व्हॉट इज क्वाटर्नरी? अटॅच टू 4. आता बाळांनो या इकडे. आता नाव सी व्हॉट हॅपन हिअर. आता मला सांगा हा जो तुम्हाला अल्काइल दिसतो, हा जो अल्काइल रॅडिकल दिसतो, त्याला 2 कार्बन अटॅच आहेत ना, म्हणून याला म्हणतात सेकंडरी कार्बन. आणि देअरफॉर इट इज सेकंडरी ब्युटाइल.
म्हणजे ॲक्च्युअल नेम ऑफ दिस कंपाऊंड इज एन ब्युटेन ना. मग एन ब्युटेनचे तुम्हाला किती अल्काइल ग्रुप पॉसिबल आहेत? 2 अल्काइल ग्रुप, एक म्हणजे एन ब्युटाइल, दुसरा म्हणजे सेकंडरी ब्युटाइल. आणि जर तुम्ही इथं OH लावला, व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? एन ब्युटिल अल्कोहोल. जर तुम्ही इथं OH लावला, व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? सेकंडरी ब्युटिल अल्कोहोल. आता इकडे या. आता हा झाला आयसोब्युटेन. आता याच्यामध्ये किती प्रकारचे हायड्रोजन आहेत मला सांगा तुम्ही, किती प्रकारचे? 1 2 3, हे तिन्ही हायड्रोजन सेम आहेत. म्हणजे इथला काढला काय, इथला काढला काय, इथला काढला काय, एकच अल्काइल तुम्हाला मिळेल. आणि हा एक वेगळा आहे ना, म्हणजे याच्यात सुद्धा तुम्हाला 2 अल्काइल पॉसिबल आहेत. एक जो अल्काइल पॉसिबल आहे तो म्हणजे कोणचा? हा. समजा तुम्ही इथला काढला, हा झाला तुमचा एक अल्काइल. आणि या अल्काइलचं नाव असेल तुमचं आयसोब्युटाइल. आयसो का? सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप आहे. आणि जर सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असेल तर वी यूज प्रिफिक्स आयसो. आणि जर तुम्ही इथला काढला, इथला H काढला, तर तुम्हाला काय मिळेल? तुम्हाला सेकंड कोणता मिळेल? तुम्हाला बघा CH3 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 आणि इथला म्हणजे हा H काढला तुम्ही, हा H काढल्यावर 3 मिथिल ग्रुप राहतील ना. आता हा कार्बन जो आहे टर्शरी कार्बन आहे, अटॅच टू 3, म्हणून दिस इज कॉल्ड ॲज द टर्शरी ब्युटाइल. दिस इज कॉल्ड ॲज द टर्शरी ब्युटाइल. बाळांनो, आता मला सांगा, दिस इज द कॉमन नेम ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. आता एक लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे मिथेन गिव्ज मिथाईल, इथेन गिव्ज इथाईल. प्रोपेनचे 2 पॉसिबल आहेत, एन प्रोपाईल, आयसोप्रोपाईल. हे ओळखता येणं अतिशय गरजेचं आहे तुम्हाला. ब्युटेनचे 2 ब्युटेन आहेत ना, एन ब्युटेन आणि आयसोब्युटेन. यु नो ब्युटेनपासून आयसोमर सुरुवात होतात. एन ब्युटेनचे 2 अल्काइल पॉसिबल आहेत, एन ब्युटाइल, सेकंडरी ब्युटाइल. आयसोब्युटेनचे 2 अल्काइल, आयसोब्युटाइल आणि टर्शरी ब्युटाइल. आता ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतर आता मला तुम्हाला एक्झाम्पल घ्यायचे आहेत. हे तुम्ही सगळं लिहून घ्या, एकदा सगळं तुम्ही लिहून घ्या. लिहिल्याच्या नंतर तुम्हाला मला नाव सांगता आलं पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्या. आता बाळांनो, सपोज फॉर एक्झाम्पल आपण काय करू, आता फक्त एक्झाम्पलला डिस्कस करू. नाव वी आर गोइंग टू डिस्कस दी ओनली एक्झाम्पल. आता मला एक सांगा तुम्ही, सपोज फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला पहिलं एक्झाम्पल मी तुम्हाला विचारतो. पहिलं एक्झाम्पल, CH3 बॉन्ड CH2 बॉन्ड CH2Cl. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? आता हा जो दिसतोय तुम्हाला, हा 1 2 3 कार्बन आहेत, म्हणजे प्रोपाईल आहे. हा कोणता प्रोपाईल आहे? प्रोपाईलमध्ये 2 पॉसिबिलिटी. तुम्ही प्रोपाईल क्लोराईड म्हणू शकत नाही. या जर समजा तुम्ही म्हणलात सर दिस इज प्रोपाईल क्लोराईड, युअर आन्सर इज रॉंग. का? प्रोपाईलमध्ये 2 पॉसिबिलिटी आहेत ना, एन प्रोपाईल, आयसोप्रोपाईल. मग हा कोणता प्रोपाईल आहे? हा एन प्रोपाईल असल्यामुळे द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज एन प्रोपाईल क्लोराईड. समजा सेकंड एक्झाम्पल आपण बघू. सपोज सेकंड एक्झाम्पल, CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड Cl. हां, मी जर म्हणलं हा व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? युअर आन्सर इज व्हॉट? द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज व्हॉट? आयसोप्रोपाईल क्लोराईड. याचं नाव काय असेल तुमचं? आयसोप्रोपाईल क्लोराईड. समजा मी तुम्हाला विचारलं CH3 बॉन्ड CH2 बॉन्ड CH2 बॉन्ड CH2 आणि इथं लिहिलं मी समजा OH. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? या कंपाऊंडचं नाव काय असेल? दिस इज कॉल्ड ॲज द एन ब्युटाइल. आणि लगेच पुढे काय असेल तुमचं? अल्कोहोल. का तर हे 4 कार्बनची चेन आहे, म्हणजे एन ब्युटिल अल्कोहोल. समजा मी जर तुम्हाला म्हणलं CH3 बॉन्ड CH2 बॉन्ड CH आणि मी जर इथं OH लिहिला तर CH3. तुम्हाला माहित आहे इथं OH म्हणलं की हा सेकंडरी ब्युटिल झाला. आपण आत्ताच बघितलं सेकंडरी ब्युटिल रॅडिकल. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? दिस इज कॉल्ड ॲज सेकंडरी ब्युटाइल अल्कोहोल. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? दिस इज द सेकंडरी ब्युटिल अल्कोहोल. समजा मी जर तुम्हाला म्हणलं CH3, सपोज CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड CH2. तुम्हाला माहीत असावं सगळ्यात जास्त कन्फ्युजन या दोघांमध्येच आहे. दिस इज ऑल्सो ब्युटाइल, बट दिस इज सेकंडरी ब्युटाइल ना. दिस कार्बन इज सेकंडरी, पण या कार्बनला मिथिल ग्रुप असल्यामुळे आयसो इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज कॉल्ड ॲज द आयसोब्युटाइल. आणि जर समजा मी इथं OH लिहिला, देअरफॉर द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज आयसोब्युटाइल अल्कोहोल. याच्यानंतर जर आपण तिसरं एक्झाम्पल घेतलं, समजा CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड CH3 बॉन्ड OH. आता बाळांनो, हा आयसो होऊ शकत नाही, हा सेकंडरी होऊ शकत नाही. मग हा कोणचा ब्युटाइल असेल? द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज कॉल्ड ॲज द टर्शरी ब्युटाइल अल्कोहोल. म्हणजे तुमचा जो अल्काइल ग्रुप असेल. आता समजा मी इथं OH च्या ऐवजी इथं CN लावला,
सपोज CN लावला, नाव काय असेल N ब्युटिल सायनाइड. सपोज इथं CN लावला, नाव काय असेल सेकंडरी ब्युटिल सायनाइड. सपोज इथं CN लावला, नाव काय असेल आयसोब्युटिल सायनाइड. आणि समजा इथं जर CN लावला, नाव काय असेल टर्शियरी ब्युटाइल सायनाइड. अँड दिस इज कॉल्ड ॲज द नॉमेनक्लेचर ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह्ज. कधी कधी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सपोज फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला म्हणलं समजा एक असं, आता आपण आता ह्या फॉर्ममध्ये बघू आपण 1 2 3 4 5 आणि मी समजा इथं OH लावला, मी इथं OH लावला 1 2 3 4 5 आणि OH. मग आता हा झाला N 5 कार्बन, तो कोणता झाला N पेंटाईल आणि पुढे नाव काय असेल बाळांनो N पेंटाईल अल्कोहोल. करेक्ट. समजा मी म्हटलं तुम्हाला असा मॉलिक्यूल घ्या, सपोज फॉर एक्झाम्पल 1 2 3 4 5 आणि इथं लावला मी समजा Cl. आता मला सांगा बरं 1 2 3 4 5, पण सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप आहे ना, मग हा झाला आयसो, नंबर ऑफ कार्बन 5 आहेत, म्हणजे याचं नाव काय असेल आयसोपेंटाईल. पुढे काय असेल तुमचं आयसोपेंटाईल क्लोराईड. राईट. सपोज फॉर एक्झाम्पल मी म्हटलं तुम्हाला हे असं घ्या, हे इथं लावा, हे इथं लावा आणि इथे तुम्ही Cl लावा. 1 2 3 4 5च आहेत, पण सेकंड कार्बनला 2 मिथिल ग्रुप असल्यामुळे व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज कॉल्ड ॲज द निओपेंटाईल क्लोराईड. म्हणजे कदाचित तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी येऊन जातील, यात काही शंका नाही. सो दीज आर द कॉमन नेम्स ऑफ दॅट ऑर्गॅनिक कंपाऊंड विच इज कॉल्ड ॲज द हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह्ज. आय होप ते तुमच्या लक्षात आलं असावं. आता याच्यानंतर हे मात्र तुम्ही कधी विसरू नका, अल्काईल तुमच्या लक्षात येईल, म्हणजे N कधी म्हणायचं, आयसो कधी म्हणायचं, निओ कधी म्हणायचं, N पेंटाईल. पुन्हा मिथेन म्हणलं की एकच अल्काईल पॉसिबल आहे मिथाईल. इथेन म्हणलं की 2 अल्काईल पॉसिबल, एकच अल्काईल पॉसिबल आहे इथाईल. बट प्रोपेन टू ऑनवर्ड, प्रोपेन म्हणलं की 2 अल्काईल. काही घाबरण्याची गरज नाही, काही घाबरण्याची गरज नाही. आता मी तुम्हाला एक आणखी एक एक्झाम्पल देतो, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. आता बाळांनो पेंटेन बघा, पेंटेन. आता पेंटेनचे स्वतःचे 3 स्ट्रक्चर पॉसिबल आहेत, पेंटेनचे स्वतःचे. एक म्हणजे N पेंटेन. करेक्ट. बराबर. आता मी म्हणलं तुम्हाला बाळांनो पेंटेनचं दुसरं स्ट्रक्चर कोणतं पॉसिबल आहे, तर युअर आन्सर इज व्हॉट? दुसरं असेल तुमचं आयसोपेंटेन. आणि याच्यानंतर जर तिसरं स्ट्रक्चर कोणतं पॉसिबल असेल, तर तिसरं असेल तुमचं कोणतं? निओपेंटेन. करेक्ट. निओपेंटेन. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, याच्यामध्ये किती प्रकारचे हायड्रोजन आहेत? हे 2 CH3 सेम आहेत, म्हणजे याचा अर्थ हा एकच रॅडिकल तयार होईल, म्हणजे N पेंटाईल. हे 2 CH2 सेम आहेत, हे 2 CH2 सेम आहेत, म्हणजे हा झाला B. इथला काढला काय, इथला काढला काय, मग तो सेकंडरी पेंटाईल होईल. आणि हा तुमचा वेगळा असेल ना C, म्हणजे 3 प्रकारचे अल्काईल पॉसिबल आहेत. ह्या शेवटचा काढला तर N पेंटाईल, इथला मधला कुठलाही काढा तो असेल सेकंडरी पेंटाईल. करेक्ट. आता इथं किती प्रकारचे हायड्रोजन आहेत? हे 2 CH3 सेम आहेत, पण हा CH3 सेम नाही. वाय? दिस CH3 अटॅच टू CH, बट दिस CH3 अटॅच टू CH2 ना, म्हणजे हा या दोघांपेक्षा वेगळा आहे. हा झाला एक प्रकार. हा CH3 वेगळा असल्यामुळे हा झाला दुसरा प्रकार. नंतर हा CH2 वेगळा आहे, तिसरा प्रकार. हा H वेगळा आहे, चौथा प्रकार. म्हणजे 4 प्रकारचे अल्काईल पॉसिबल आहेत. तुम्ही जर इथला Cl का इथं जर समजा H काढून Cl लावला, तर सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असल्यामुळे तो होईल आयसो ना. आणि इथं सगळेच्या सगळे मिथिल ग्रुप सेम आहेत. जर समजा तुम्ही इथला कुठलाही जरी एक H काढला, समजा इथला काढला, इथला काढला, इथला काढला, इथला काढला, तुम्हाला कंपाऊंड तयार होईल, तुम्हाला कंपाऊंड तयार होईल अशा प्रकारचा. आणि याला तुम्ही निओ म्हणणार. लक्षात ठेवा, दिस इज कॉल्ड ॲज निओपेंटिल अल्कोहोल. का तर OH लावल्यामुळे काय झाला तो OH अल्कोहोल. निओ कधी वापरणार तुम्ही हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्हसाठी? कंप्लीट 5 कार्बनच्या पुढेच, 5 कार्बन, मिनिमम 5 कार्बन. 4 कार्बनला निओ होणार नाही. 4 कार्बनला दिस बिकम द टर्शरी, बट निओ बिकम क्वाटर्नरी कार्बन असला पाहिजे. देन ॲट दॅट टाइम वी यूज द प्रिफिक्स निओ. सो दीज आर द नॉमेनक्लेचर ऑफ हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. आता याच्यानंतर बाळांनो आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण अशा कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर बघू, अशा कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर बघू की विच इज डज नॉट डिपेंड्स अपॉन द हायड्रोकार्बन रॅडिकल, जे हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह नाहीत, दॅट हॅव अ सेल्फ इम्पॉर्टंट थिंग्स. म्हणजे त्यात आता आपण आतापर्यंत बघितलं ती सिस्टम 1 आहे. नाव वी आर गोईंग टुवर्ड द नाव दिस इज सिस्टम 2. आता आपण बघणार आहोत सिस्टम 2. आता बाळांनो सिस्टम फर्स्ट आणि सेकंडमध्ये काय फरक आहे? इन सिस्टम फर्स्ट वी आर डिस्कस्ड द नॉमेनक्लेचर ऑफ दॅट कंपाऊंड विच डिपेंड्स अपॉन द हायड्रोकार्बन. आपण हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह बघितलं. आता सिस्टम सेकंडमध्ये आपण काय बघणार? सिस्टम सेकंडमध्ये ते फंक्शनल ग्रुप बघणार विच डज नॉट डिपेंड्स अपॉन द हायड्रोकार्बन, त्याला सेल्फ एक्झिस्टन्स आहे. मग त्याचं नॉमेनक्लेचर कसं बघणार? आता याचं नॉमेनक्लेचर बघत असताना दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे प्रिफिक्स आणि दुसरं म्हणजे काय? सफिक्स. आता
प्रिफिक्स आणि सफिक्स म्हणजे काय? प्रिफिक्स कशावर डिपेंड करतं? प्रिफिक्स डिपेंड्स ऑन नंबर ऑफ कार्बन. प्रिफिक्स डिपेंड्स ऑन नंबर ऑफ कार्बन. आणि सफिक्स कशावर डिपेंड करतं? सफिक्स कशावर डिपेंड करतं? सफिक्स डिपेंड्स अपॉन द फंक्शनल ग्रुप. याचा अर्थ काय? नंबर ऑफ कार्बन, फंक्शनल ग्रुप, हे दोन टेबल बघा. आता इथं मी तुम्हाला सांगतो नंबर ऑफ कार्बन, आणि इथं काय असेल? नंबर ऑफ कार्बनवरनं तुमचा असेल प्रिफिक्स. पहिल्यांदा हा टेबल बघा. एक कार्बन जर असेल तर प्रिफिक्स असेल तुमचं फॉर्म. नीट बघा. नाव वी आर इन द सिस्टम 2. इफ इट कंटेन 1 कार्बन देन वी यूज प्रिफिक्स फॉर्म. जर 2 कार्बन असतील तर प्रिफिक्स असेल तुमचा ॲसिड. 3 असतील तर प्रिफिक्स असेल तुमचा प्रोपिऑन. 4 असतील तर प्रिफिक्स असेल तुमचा ब्युटेन. 5 असतील तर प्रिफिक्स असेल तुमचा व्हॅलर. आणि 6 असतील तर प्रिफिक्स असेल तुमचा कॅप्रो. बाळांनो, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज सिस्टम सेकंड. सिस्टम सेकंडमध्ये ते आपण सध्या नॉमेनक्लेचरमध्ये कॉमन सिस्टमच बघत आहोत. दिस इज अ कॉमन सिस्टम. आपण आणखी IPCला गेलो नाही. कॉमन सिस्टममध्ये आपण सिस्टम 1 बघितली, हायड्रोकार्बन डेरिव्हेटिव्ह. नाव वी आर इन द सिस्टम सेकंड. सिस्टम सेकंड इज फॉर दॅट फंक्शनल ग्रुप विच डज नॉट डिपेंड्स ऑन दी हायड्रोकार्बन. आता इथे बघा फॉर्म. आता सिस्टम सेकंडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय? तुम्ही प्रिफिक्स वापरा नंबर ऑफ कार्बनवरनं आणि सफिक्स वापरा फंक्शनल ग्रुपवरनं. आता बघा, आता हे कसं करणार तुम्ही? प्रिफिक्स नंबर ऑफ कार्बन अँड सफिक्स डिपेंड्स ऑन द फंक्शनल ग्रुप. आता याच्यानंतर मी सांगतो तुम्हाला याचा अर्थ काय. आता इकडे बघा, इथं तुम्ही देतो फंक्शनल ग्रुप आणि लगेच मी तुम्हाला त्याचा देतो सफिक्स. किती 1 मिनिटाचं काम आहे, तुम्हाला सहज येऊन जाईल. मी समजा फंक्शनल ग्रुप घेतला COOH. आता हा झाला तुमचा कार्बॉक्सिलिक ॲसिड. तुम्हाला माहिती आहे हा कार्बॉक्सिलिक ॲसिड. मग याचा सफिक्स असेल IC ॲसिड. सफिक्स काय? IC ॲसिड. नीट बघा बाळांनो. आता एक एक्झाम्पल घेऊ आपण. समजा इथं एक्झाम्पल घेऊ. एक्झाम्पल नंबर 1 HCOOH. आता मला सांगा, हा पहिला कार्बॉक्सिलिक ॲसिड आहे. हाऊ मेनी कार्बन? ओनली 1 कार्बन. याच्यामध्ये एकच कार्बन आहे. इट कंटेन ओनली 1 कार्बन. मग एकच कार्बन असल्यामुळे याचं प्रिफिक्स काय झालं? फॉर्म. एकच कार्बन आहे, एक कार्बनला प्रिफिक्स आहे फॉर्म. आणि फंक्शनल ग्रुप COH असल्यामुळे सफिक्स काय झालं? IC ॲसिड. मग याचं नाव काय असेल? फॉर्मिक ॲसिड. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? फॉर्मिक ॲसिड. येस ऑर नो? आता सेकंड एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. समजा सेकंड एक्झाम्पल CH3COOH. CH3COH. नंबर ऑफ कार्बन किती आहेत? 2. 1 2. मग मला सांगा प्रिफिक्स काय असेल? ॲसिड. COH फंक्शनल ग्रुप. इथं काय असेल? IC ॲसिड. देअरफॉर द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज ॲसिटिक ॲसिड. मग 3ला काय? प्रोपियोनिक ॲसिड, ब्युटेरिक ॲसिड, व्हॅलरिक ॲसिड, कॅप्रोइक ॲसिड अँड सो ऑन. हा झाला पहिला. ॲसिडच्या नंतर घेऊ आपण CHO. याला म्हणतो आपण, सांगा बरं CHO म्हणजे कोण? अल्डिहाइड. बरोबर आहे. आता याचा सफिक्स असेल सरळ अल्डिहाइड. व्हेरी सिम्पल, सरळ अल्डिहाइड. मग मला सांगा, एकच कार्बन असेल तर नाव काय असेल त्याचं? फार्मा अल्डिहाइड. 2 कार्बन असतील तर ॲसिड अल्डिहाइड. 3 कार्बन असतील तर प्रोपियोन अल्डिहाइड. 4 कार्बन असतील तर ब्युटेर अल्डिहाइड. 5 कार्बन असतील तर व्हॅलर अल्डिहाइड. 6 कार्बन असतील तर कॅप्रो अल्डिहाइड अँड सो ऑन. झाला अल्डिहाइड. याच्यानंतर अल्डिहाइडच्या नंतर पुन्हा एकदा CN ऑल्सो इन्व्हॉल्व इन सिस्टम 2. यू डोंट बी कन्फ्यूज. CN सिस्टम 1 मध्ये पण होता, पण सिस्टम 1 मध्ये CNचा कार्बन आपण काउंट केला नाही. बट इन दिस सिस्टम वी काउंट द कार्बन ऑफ CN इन सिस्टम. नाव दिस इज CN. इफ इट इज CN then we use suffix O nitrile means what? Suppose it contain only 1 carbon, then this become farmonitrile. Suppose it contain 2 carbon, acetonitrile. Suppose it contain 3 carbon, propionitrile and so on. And if it is a NC, then isonitrile. This is very simple. Suppose only 1 carbon is there, then this become the formoisonitrile, then and so on. This is isonitrile. And later on after the CN, the next functional group also very important for this compound. For example, COCl. This is called as YL chloride. समजा एकच कार्बन आहे म्हणजे हाच. फॉर्मिल क्लोराइड, ॲसिटिल क्लोराइड, प्रोपियोनिल क्लोराइड, ब्युटेरिल क्लोराइड, व्हॅलरिल क्लोराइड अँड सो ऑन. Suppose next functional group, suppose CONH2. This is called as amide. Suppose only 1 carbon, formide.
acetamide, propionamide, butyramide, valeramide, caproamide, and so on after the amide. And next the functional group, that is you know very well, ester. And this is very important, ester. The name of this compound, the alkyl, you write first name of this alkyl, then dash dash dash, finally ATE. Means what? Alkyl dash dash ATE means what? I will give you an example. आता बाळांनो एक्झाम्पल बघा, CH3C डबल बॉन्ड OCH3 हा तुमचा इस्टर आहे. लिसन दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस CH3 अटॅच टू O ना, O, and actually this is skeleton of ester. This is skeleton of ester. ओच्या बाजूला जो CH3 ग्रुप आहे, मग तो कोणता असेल ना, इथाइल असेल, मिथाइल असेल, प्रोपाइल असेल, आयसोप्रोपाइल असेल, ब्युटाइल असेल, आयसोब्युटाइल असेल, अँड सो ऑन. त्याचं पहिल्यांदा नाव द्यायचं, त्याला म्हणतात अल्काईल, त्याला म्हणतात अल्काईल. आता याला तुम्ही काय म्हणणार, ह्याचं नाव काय पहिल्यांदा, याचं नाव असेल तुमचं मिथाइल, राईट. हा विषय संपला. आता मग आता नंबर ऑफ कार्बन बघा, 2 कार्बन आहेत. मग 2 कार्बन आहेत, डॅश डॅशचा अर्थ काय, नंबर ऑफ कार्बन. 2 कार्बन आहेत म्हणजे याचा अर्थ काय झाला, ॲसिड, बरोबर, ॲसिड. आणि पुढे काय लावायचं, ATE. देअरफॉर द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज मिथाइल ॲसिटेट. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, मिथाइल ॲसिटेट. तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये म्हणून असं सुद्धा लिहिता द्या, CH3COOCH3. तुमच्या लक्षात येईल, या ओच्या बाजूला जो आहे तो पहिल्यांदा मिथिल आहे आणि बाकीचे जे स्केलेटन आहे ते त्याचं ॲसिटेट आहे. समजा बाळांनो मी म्हणलं तुम्हाला CH3COOCH2CH3, मला सांगा बरं तुम्ही याचं नाव काय लिहिणार. आता ओच्या बाजूला कोण आहे, मिथिल आहे का इथिल आहे, इथिल आहे, म्हणून हा पहिल्यांदा तुम्ही याचं इथाइल लिहून टाका, इथाइल. आणि मग राहिले किती कार्बन, 2 कार्बन. देअरफॉर द name of this compound is called as the ethyl acetate. What is the name of this compound, ethyl acetate, and so on. जेव्हा आपण एक्झाम्पल डिस्कस करू किंवा तुम्ही कुठल्याही पुस्तकामधनं एक्झाम्पल बघा, तुम्हाला ते येऊन जाईल. दिस इज कॉल्ड एज अल्किल डॅश डॅश AT. डॅश डॅश म्हणजे नंबर ऑफ कार्बन, तुम्ही इथं नंबर ऑफ कार्बन घ्या. याच्यानंतर तुम्हाला आणखी एक फंक्शनल ग्रुप आहे, त्यांना म्हणतो आपण अनहायड्राइड. तुम्हाला चांगलं माहित आहे, दिस इज कॉल्ड एज अनहायड्राइड. द suffix required for this IC anhydride. What is the suffix IC anhydride? Like suppose if it is CHO IC acid, aldehyde, O nitrile, O isonitrile, then YL chloride, amide, alkyl, IC anhydride, etc. आता आपण सिस्टमॅटिक एक एक्झाम्पल बघू. सपोज फॉर एक्झाम्पल, आता बाळांनो मी जर तुम्हाला म्हणलं तिसरं एक्झाम्पल घ्या, CH3CH2CHO. CHO म्हणजे याचा अर्थ हा कोण झाला, अल्डिहाइड झाला. इफ इट इज अल्डिहाइड, मग मला सांगा याचं सफिक्स काय, अल्डिहाइड. नंबर ऑफ कार्बन 1 2 3. प्रिफिक्स काय, प्रोपिऑन. म्हणजे याचं नाव काय असेल, PROPI, प्रोपियोना अल्डिहाइड. इट इज व्हेरी सिम्पल ना, प्रोपियोना अल्डिहाइड. येस ऑर नो. समजा मी तुम्हाला चौथं एक्झाम्पल घेतो, CH3 बॉन्ड CH2 बॉन्ड CH2CN, राईट. CN म्हणल्याच्या नंतर काय झालं, O नायट्राइल. बट नंबर ऑफ कार्बन इज 1 2 3 4. 4 म्हणले की ब्युटेर, BUTYR, O नायट्राइल. दिस इज कॉल्ड लाईक द ब्युटेरोनायट्राइल. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, ब्युटेरोनायट्राइल. समजा मी म्हणलं तुम्हाला सपोज फॉर एक्झाम्पल CH3CH2COOH. मला सांगा बरं, COH म्हणजे ॲसिड. व्हॉट इज द सफिक्स ऑफ IC ॲसिड इज द सफिक्स. नंबर ऑफ कार्बन 1 2 3 म्हणजे 3 कार्बन म्हणजे प्रोपिऑन. देन व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड, नेम ऑफ दिस कंपाऊंड इज प्रोपियोनिक ॲसिड. नेम ऑफ दिस कंपाऊंड इज प्रोपियोनिक ॲसिड. आता तुम्ही काय करायचंय, मी तुम्हाला एक होमवर्क देतो, तुम्ही घरी बसल्या बसल्या ते होमवर्क करा. हा फंक्शनल ग्रुप या प्रत्येक कार्बनला लावायचा, हा फंक्शनल ग्रुप प्रत्येक कार्बनला लावायचा आणि मग नावं लिहायचे. मी तुम्हाला हे एक एक्झाम्पल देतो, थोडंसं इस्टर अवघड आहे ते एक्झाम्पल देतो, बाकी तर सगळे कॉमनच आहेत. सपोज फॉर एक्झाम्पल आता आपण बघू बाळांनो, पहिल्यांदा मी तुम्हाला हा फंक्शनल ग्रुप देतो ॲसिड. हा प्रत्येक कार्बनला लावायचा, म्हणजे समजा एकच कार्बन आहे HCOOH, हे एक एक्झाम्पल. दुसरे एक्झाम्पल 2 कार्बन घ्या, CH3COOH. तिसरं एक्झाम्पल 3 कार्बन घ्या, CH3CH2COOH. चौथं एक्झाम्पल 4 कार्बन घ्या, CH3CH2CH2COOH. पाचवं एक्झाम्पल 5 कार्बन घ्या, CH3CH2CH2COOH. आता मला सांगा बरं प्रत्येकाचं नाव काय.
What is the name of this compound? Formic acid. What is the name of this compound? Acetic acid, propionic acid, N-butyric acid. N इथं N वापरू लागेल तुम्हाला. N-butyric acid. N का तर याच्यामध्ये आयसो पण पॉसिबल आहे ना. व्हॉट इज द नेम ऑफ दिस कंपाऊंड? दिस इज N-valeric acid. आता N. आता थोडं पुढे जाऊ आपण थोडंसं. समजा मी म्हटलं तुम्हाला CH3CH3 bond COOH. Now 1 2 3 4. We cannot see it is actually it is butyr ना. It contains the 4 carbon butyric acid. पण हा N-butyric acid नाही ना. सेकंड कार्बनला मिथिल ग्रुप असल्यामुळे द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज आयसोब्युटेरिक ॲसिड. बाळांनो हे मात्र खूप महत्त्वाचं आहे. यू मस्ट नो हाऊ टू आयडेंटिफाय आयसो एन. तुम्हाला ते माहीत आहे ना ऑलरेडी झाले आयसो कशाला म्हणतात. दिस इज कॉल्ड ॲज आयसोब्युटेरिक ॲसिड. किंवा मी तुम्हाला आणखी एक नवीन पद्धत सांगतो जर तुम्हाला पाहिजे असेल तर. फंक्शनल ग्रुपचा जो शेजारचा कार्बन आहे द कार्बन विच इज डायरेक्टली अटॅच टू फंक्शनल ग्रुप कार्बन दिस इज कॉल्ड अल्फा कार्बन. अल्फाच्या पुढे कोणता? बीटा, गॅमा अँड सो ऑन. अल्फा कार्बनला जर मिथिल ग्रुप असेल तर अल्फाला हा मिथिल ग्रुप आहे. याला ऑरमध्ये असं पण म्हणतात अल्फा मिथाईल. ऑरमध्ये याला असं पण म्हणता येतं अल्फा मिथाईल. आता हा इथं आला म्हणजे राहिले 3 कार्बन. म्हणून 3 कार्बन राहिल्यामुळे काय म्हणायचं? अल्फा मिथाईल प्रोपियोनिक ॲसिड. काही पुस्तकामध्ये तुम्हाला आयसोब्युटेरिक ॲसिड असेल, काही पुस्तकामध्ये अल्फा मिथाईल प्रोपियोनिक ॲसिड असेल. यू डोंट वरी. हे तुम्हाला दोन्ही नावं सेमच आहेत, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आता तुम्ही प्रत्येकाचे असे एक्झाम्पल लिहायचे. याच्यानंतर मी तुम्हाला हे झालं 6वं एक्झाम्पल. नंतर 7वं एक्झाम्पल जर घेतलं तुम्ही तर समजा मी म्हटलं CH3 बॉन्ड COOH. आता हा निओ कार्बन झाला ना. निओ का तर क्वाटर्नरी कार्बन आहे. मग याचं नाव काय असेल? निओ. नंबर ऑफ कार्बन 1 2 3 4 5. 5 म्हणलं की काय? व्हॅलर. निओ व्हॅलर आणि COH असल्यामुळे न्यू व्हॅलरिक ॲसिड. हे झालं एक नाव. किंवा ऑरमध्ये काय? न्यू व्हॅलरिक ॲसिडच्या ऐवजी हा अल्फा कार्बन, हा बीटा कार्बन. अल्फाला 2 मिथिल ग्रुप आहेत. जरा माहिती अल्फा कॉमा अल्फा डाय मिथाईल माहिती आहे. डाय मिथाईल. वाय इट इज डाय? बिकॉज 2 मिथिल ग्रुप्स आर प्रेझेंट. देअरफॉर दिस इज अल्फा कॉमा अल्फा डाय मिथाईल. मग हे 2 इथं आल्यामुळे राहिले 3च कार्बन. देअरफॉर दिस इज कॉल्ड ॲज अल्फा प्रोपियोनिक ॲसिड. प्रोपियोनिक ॲसिड म्हणजे नॉमेनक्लेचर सिस्टम डिस्कस करत असताना now this is called like the system 2. In system 2 is very important. It depends on what? It depends on first prefix आणि मग नंतर लगेच काय? प्रिफिक्सच्या नंतर काय? सफिक्स. प्रिफिक्स कशावर डिसाईड करतो आपण? प्रिफिक्स डिपेंड्स ऑन नंबर ऑफ कार्बन ॲटम आणि सफिक्स कशावर डिसाईड करतो आपण? डिपेंड्स ऑन द फंक्शनल ग्रुप. मग नंबर ऑफ कार्बन जर एक असेल इट बिकम द फॉर्म, ॲसिड, प्रोपियॉन, ब्युटेर, व्हॅलर, कॅप्रो. दिस इज अ बेसिक स्केलेटन. If functional group is COH, the suffix is IC acid. For CHO aldehyde, for CNO nitrile, OISonitrile, YL chloride, amide, alkyl alkanoate, IC anhydride etc. Now I will give you suppose for example आता तुम्ही काय करायचं? इथनं COH काढायचा. COH काढायचा, हा फंक्शनल ग्रुप लावायचा. मग काय होईल? फॉर्माल्डिहाइड, ॲसिटाल्डिहाइड, प्रोपियोनाल्डिहाइड. त्याच्यानंतर हा होईल N ब्युटेराल्डिहाइड, N व्हॅलराल्डिहाइड, आइसोब्यूटेराल्डिहाइड और अल्फा मिथिल प्रोपियोनाल्डिहाइड. दिस बिकम न्यू व्हॅलराल्डिहाइड और अल्फा डायमिथिल प्रोपियोनाल्डिहाइड. जर तुम्ही अल्डिहाइड लावा तर समजा तुम्ही आता काय करा नंतर काय करायचा? अल्डिहाइडच्या ऐवजी CN लावायचा. पुन्हा एक्झाम्पल नवीन तयार झाले. मग CN लावलं काय होईल? फॉर्मोनायट्राईल, ॲसिटोनायट्राईल, प्रोपियोनायट्राईल, देन N ब्युटेरोनायट्राईल, N व्हॅलरोनायट्राईल, आइसोब्यूटेरोनायट्राईल, न्यू व्हॅलरोनायट्राईल, अल्फा डायमिथिल प्रोपियोनायट्राईल अँड सो ऑन. समजा हे NC ठीक आहे. आता YL क्लोराईड. मला सांगा इथं जर YL क्लोराईड लावला समजा मी म्हटलं HCOCl मग याचं काय नाव असेल? एकच कार्बन असल्यामुळे फॉर्मिल क्लोराईड, नंतर ॲसिटिल क्लोराईड, प्रोपियोनिल क्लोराईड, N ब्युटेरिल क्लोराईड, N व्हॅलरिल क्लोराईड, आइसोब्यूटेरिल क्लोराईड, अल्फा मिथिल प्रोपियोनिल क्लोराईड अँड सो ऑन. Suppose for example मी amide म्हणलं amide. Then amide means what? HCONH2. This is the amide, right? Now what happened? Only one carbon means formamide. That is formamide, acetamide, propionamide, N-butyramide, N-valeramide,
then isobutyramide or alpha methyl propionamide or neovaluramide or alpha alpha dimethyl propionamide and so on. आता हे झाले तुमचे नाव. सपोज फॉर एक्झाम्पल आपण बघू आता ईस्टरचं. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल, आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण काही ईस्टरचे एक्झाम्पल डिस्कस करू. नाव वी आर डिस्कसिंग सम एक्झाम्पल ऑफ ईस्टर रिलेटेड विथ दिस फेनॉमेनॉन. थोडंसं बारकाईने तुम्ही बघितलं पाहिजे व्हॉट आर द एक्झाम्पल ऑफ ईस्टरचे एक्झाम्पल आपण पुढच्या याच्यामध्ये डिस्कस करू. सो थँक्यू व्हेरी मच. तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येकाचं एक्झाम्पल वेमध्ये लिहा. 50, 100, 200 एक्झाम्पल होतील पण ते तुम्हाला जमले पाहिजे.